तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा तर आज आम्ही अंगणवाडीत चाललो म्हणजे काल पहिलो दिवस होतो तो काल तुम्ही बघितलं असतात की काल मित्र आणि मी गेलेलो आहे आम्ही तिघा जण होतो ते गेलो मित्रांबरोबर आणि आज आम्ही घरातले आहेत फॅमिली म्हणजे आई आणि त्यांच्याबरोबर जातो तर आज दुसरा दिवस हा तर आणखी एक सांगेन की मी जो माझं चॅनल चालू केलेलं आहे आणि पहिलो जो व्लॉग होतो तोच होतो म्हणजे अंगणवाडी मी म्हटलेलं एक तेव्हा परीक्षा पण चालू होती तरी पण म्हटलं की अंगणवाडी म्हणजे भराडी देवीचा दर्शन म्हणजे पहिलाच दर्शन घेऊया आणि तेच व्हिडिओ करून पण आपलं चॅनल चालवूया असं म्हटलेलं आहे तर तेव्हापासूनच अंगणवाडी जायचंच पहिलं केलेलं आहे व्हिडिओ आणि तेव्हापासून चालू केलं आहे तर 1 वर्ष झाला म्हणजे पूर्ण असं जाऊ नसतात पण आता ह्या दुसरी अंगणवाडी जे तुम्ही व्हिडिओ करताय तर आता पप्पा आणि इलियत आम्ही जाऊया सगळे ह्या पण येता आमच्या बरोबर हा बघा ह्या पण येता आमच्या बरोबर
तुम्ही बघू शकता ट्रॅफिक किती आता. तर मित्रांनो आम्ही आता घराकडे पोहोचलो फायनली. आणि आता बघू शकता तुम्ही बघा सगळी खरेदी काय काय केलेली आहे आईनानी, म्हणजे पूर्ण फिरली आहे. त्याच्यामुळे खूप काय काय आईनानी खरेदी मजा केलं. म्हणजे पाण्यात बिण्यात काही जास्त बसा गावात नाही, नऊशीर होतलो त्याच्यामुळे. तर पण मजा केलं, फिरलो. आणि काल तरी आम्ही सकाळी गेलेलो त्याच्यामुळे लायटिंग आणि काय दिसत नाही. पण आज संध्याकाळ झाली त्याच्यामुळे लायटिंग आणि दिसली. सगळी काय काय होती ती मस्त केल्यांनी. लायटिंग बिटिंग परत सगळी सजावट जी होती ती मस्त केल्यांनी आंगणे परिवाराने. तर तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता डायरेक्ट भेटूया पुढच्या अंगणवाडी.